नमस्कार. स्वतंत्र भारताची 75 दैदिप्यमान वर्षे या आमच्या विशेष मालिकेच्या 10व्या भागात आपलं स्वागत. 21व्या शतकात प्रवेश करताना भारताला शेवटच्या 10 वर्षात राजकीय अस्थिरतेपोटी आर्थिक संकटांना तर तोंड द्यावं लागलंच, पण दुसरीकडे कमालीचा धार्मिक विद्वेष भारतात पसरला. स्वतंत्र भारताच्या इतिहासातलं काळं पान म्हणता येईल अशी घटना म्हणजे अयोध्येतल्या वादग्रस्त बाबरी मशिदीची तोडफोड. या मशिदीची उभारणी ही राम जन्मभूमीच्याच ठिकाणी झाली असा दावा करीत विश्व हिंदू परिषद, RSS, भारतीय जनता पक्ष आणि इतर हिंदुत्ववादी संघटनांनी या मशिदीचा ताबा मिळावा म्हणून 1992 पूर्वीच आक्रमक आंदोलनं केलेली होती. पण 25 सप्टेंबर 1990 पासून लालकृष्ण अडवाणी यांनी जेव्हा सोमनाथ ते अयोध्या अशी रथयात्रा सुरू केली तेव्हापासून हा वाद आणखी भडकला आणि हजारो कारसेवक अयोध्येच्या दिशेने कूच करू लागले. तारीख ठरली 6 डिसेंबर 1992. 1 लाखापेक्षा जास्त कारसेवक अयोध्येत जमले. जेव्हा बाबरी मशिदीकडे कारसेवक सरकू लागले तेव्हा वादग्रस्त जागेत तैनात करण्यात आलेले कल्याण सिंग सरकारचे पोलीस काहीही करू शकले नाहीत. दुपारी 3 वाजता या कारसेवकांनी मशिदीवर चढून हातोड्याने घुमट तोडायला सुरुवात केली आणि सूर्यास्तापूर्वी मशिदीचा बराच भाग तोडण्यात आला. यानंतर मुंबईत हिंदू मुसलमान दंगली उसळल्या, अनेकांचे बळी गेले. पुढे 1993ला मुंबईत भीषण बॉम्बस्फोट झाले. पण या सगळ्याचा भाजपला प्रचंड राजकीय फायदा झाला. भाजपच्या खासदारांची संख्या वाढत गेली. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार आता तर त्याच ठिकाणी भव्य राम मंदिर आकाराला येत आहे. भाजपा पूर्ण बहुमताने केंद्राच्या सत्तेत आहे. अशा अनेक उलटापालती होत असतानाही भारत प्रगती करतच राहिला. भारताचा सॉफ्टवेअर उद्योग जगात नावलौकिक मिळवू लागला. भारताच्या उपग्रहांमुळे रेडिओ, TV, इंटरनेट, मोबाईल, CD, DVD अशा गोष्टींनी क्रांती केली. पायाभूत सुविधांसोबतच रोजगार निर्माण करण्यावर भर वाढला. आणखी काय काय घडलं 1992 ते 1996 या काळात ते आता आपण पाहूया. बाबरी मस्जिद उद्ध्वस्त करण्याच्या घटनेनंतर 6 डिसेंबर 1992 पासून पुढच्या 4 दिवसात आणि नंतर जानेवारी 1993 मध्ये मुंबईत हिंदू मुस्लिम दंगली झाल्या. या दंगलीत 2000हून अधिक माणसं मारली गेली. या दंगलींची चौकशी करून न्यायमूर्ती श्रीकृष्ण आयोगाने दिलेल्या अहवालाबाबत कोणताही निर्णय घेण्यात आला नाही. 30 एप्रिल 1992ला हर्षद मेहता शेअर घोटाळा उघडकीस आला. हर्षद मेहताने बँकांच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन शेअर खरेदी विक्रींसाठी जनतेचे 4000 कोटींपेक्षाही अधिक रुपये बाहेर काढल्याचं उघड झालं. CBIच्या मते घोटाळ्याची ही रक्कम 8000 कोटी होती. इस्रोच्या जवळपास 1000भर शास्त्रज्ञांनी तयार केलेला इनसॅट 2A हा व्यावसायिक दूरसंचार उपग्रह 10 जुलै 1992ला एरियन या फ्रेंच रॉकेटच्या मदतीने अंतराळात सोडण्यात आला. या उपग्रहाचं वजन 1906 किलो होतं. 1992ला परदेशी आणि देशी खासगी वाहिन्यांना केबल तंत्राच्या माध्यमातून भारतात टीव्हीवर कार्यक्रम प्रसारित करण्याची परवानगी देण्यात आली. त्यामुळे स्टार प्लस, MTV, BBC, प्राईम स्पोर्ट्स आणि स्टार चायनीज या 5 खासगी वाहिन्यांच्या प्रसारणाला सुरुवात झाली. देशाच्या अंतर्गत सुरक्षेला धोका पोहोचवणारी कोणतीही परिस्थिती लगेच नियंत्रणात आणण्यासाठी 1992च्या ऑक्टोबर महिन्यात रॅपिड ॲक्शन फोर्सची सुरुवात झाली. अत्याधुनिक शस्त्रांचा आणि तंत्रज्ञानाचा वापर करणाऱ्या अतिशय चपळ असलेल्या या दलाच्या जवानांना प्रशिक्षित करण्यासाठी प्रचंड खर्च येतो. मणिरत्नम दिग्दर्शित रोजा हा चित्रपट 1992 साली प्रदर्शित झाला. काश्मीरमधील दहशतवाद आणि देशभक्ती असा संघर्ष दाखवणारा हा पहिला हिंदी चित्रपट ठरला. 12 मार्च 1993ला दुपारी 1:30 ते 3:30 दरम्यान मुंबईत वेगवेगळ्या ठिकाणी अंडरवर्ल्डच्या मदतीने 13 बॉम्बस्फोट घडवण्यात आले. RDX वापरून केल्या गेलेल्या या बॉम्बस्फोटात 250हून अधिक नागरिक ठार झाले तर 1500च्या वर जखमी झाले. महाराष्ट्रातल्या किल्लारी गावात 30 सप्टेंबर 1993ला भीषण भूकंप झाला. त्यात 10,000 लोकांचा बळी गेला. अशी जरी सरकारी आकडेवारी असली तरी प्रत्यक्षात त्याच्या दुपटीपेक्षाही अधिक माणसं भूकंपात मारली गेल्याचं म्हटलं जातं. केंद्र सरकारच्या उद्योग मंत्रालयाने 2 ऑक्टोबर 1993ला पंतप्रधान रोजगार योजना सुरू केली. 2002 पर्यंत या योजनेमधून 20 लाख लहान मोठे उद्योग उभे राहिले तर जवळपास 30 लाख रोजगारांच्या संधी निर्माण झाल्या. मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणात अभिनेता संजय दत्त याला 19 एप्रिल 1993ला अटक करण्यात आली. त्यामुळे देशभर खळबळ माजली. अटक झाली तेव्हा संजय दत्त खलनायक या त्याच्या चित्रपटामुळे लोकप्रियतेच्या शिखरावर होता. शाहरुख खान आणि काजोल या जोडीचा बाजीगर हा चित्रपट 1993ला प्रदर्शित झाला.
बाजीगर नंतर वास्तवातही एखाद्या मुलीने प्रेमाला नकार दिल्यास तिची हत्या करण्यात आल्याच्या घटनांच्या बातम्या अनेक वृत्तपत्रात झळकू लागल्या. त्यामुळे हा चित्रपट वादग्रस्त ठरला. शेतीची कामं नसतील तेव्हा मागेल त्याला काम उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने रोजगार आश्वासक योजना सुरू करण्यात आली. नंतर केंद्र सरकारने सुरू केलेल्या संपूर्ण ग्रामीण रोजगार योजनेत या योजनेचं विलिनीकरण करण्यात आलं. 1993 ते 2000 या काळात या योजनेतून रोजगार निर्मितीसाठी 8,000 कोटी रुपये खर्च करण्यात आले. महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असताना 23 नोव्हेंबर 1994ला निघालेल्या गोवारी आदिवासींच्या मोर्चावर पोलिसांनी लाठीमार केल्यामुळे झालेल्या चेंगराचेंगरीत 114 आदिवासींचा मृत्यू झाला. अनुसूचित जाती आणि जमातींच्या यादीत गोवारी या आदिवासी जातीचा समावेश व्हावा म्हणून जवळपास 40,000 आदिवासींनी मोर्चा काढला होता. 22 ऑगस्ट 1984ला भारतात मोबाईल फोन सेवेला सुरुवात झाली. 2007च्या अखेरपर्यंत भारतात मोबाईल वापरणाऱ्यांची संख्या 20 कोटींच्या वर पोहोचली. भारताच्या चौथ्या ASLVने SROS या उपग्रहासह 1994 मध्ये अंतराळात यशस्वी उड्डाण केलं. याच वर्षी भारतीय शास्त्रज्ञांनी IRS-P2 या उपग्रहासह PSLVचं देखील प्रक्षेपण करण्यात यश मिळवलं. या मोहिमेद्वारे भारताने अवकाश क्षेत्रात प्रगतीचा मोठा टप्पा गाठला. 1994 मध्ये फिलिपाईन्समध्ये झालेल्या मिस युनिव्हर्स स्पर्धेत भारताच्या 19 वर्षाच्या सुष्मिता सेन या सौंदर्यवतीने मिस युनिव्हर्सचा किताब पटकावला. असा किताब मिळवणारी ती पहिली भारतीय महिला ठरली. प्राथमिक शिक्षणाच्या सर्वत्रिकीकरणास गती देण्याच्या उद्देशाने नोव्हेंबर 1994 मध्ये केंद्र सरकारच्या मानव संसाधन विकास मंत्रालयाने डिस्ट्रिक्ट प्रायमरी एज्युकेशन प्रोग्राम ही योजना सुरू केली. जागतिक बँकेचं अर्थसहाय्य लाभलेला हा कार्यक्रम ज्या भागात महिला साक्षरतेचं प्रमाण कमी आहे त्या भागात अधिक व्यापक प्रमाणावर राबवला गेला. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केल्यापासून अवघ्या 4च वर्षात सचिन तेंडुलकरने वयाच्या 21व्या वर्षी कसोटी आणि एकदिवसीय क्रिकेटमध्ये प्रत्येकी 2000 धावांचा टप्पा पार केला. असा टप्पा पार करणारा जागतिक क्रिकेट इतिहासातील तो पहिलाच खेळाडू ठरला. 10 मे 1995ला भारताच्या लष्कराने दहशतवाद्यांनी कब्जा केलेल्या काश्मीरमधल्या चरार-ए-शरीफ दर्ग्याला दहशतवाद्यांच्या कब्जातून मुक्त केलं. 66 दिवस चाललेल्या या कारवाईत 20 दहशतवादी ठार झाले. 1995-96 या वर्षात भारताच्या सॉफ्टवेअर उद्योगाची उलाढाल 42 अब्ज रुपयांच्या घरात गेली. भारताने सॉफ्टवेअर उद्योगात एवढी प्रगती केली की 2005 सालच्या भारताच्या एकूण निर्यातीत सॉफ्टवेअर उद्योगांचा वाटा 25% जास्त झाला. 2005ला अमेरिकेच्या नॅसडॅक या शेअर बाजारात नोंद होणारी इन्फोसिस ही पहिली भारतीय कंपनी ठरली. भारतात प्रमुख शहरांमध्ये 1995 साली पहिल्यांदाच इंटरनेट सेवेला सुरुवात झाली. अल्पावधीतच भारतभर या सेवेला मोठा प्रतिसाद मिळाला आणि योग्य दरात ही सेवा सर्वत्र उपलब्ध झाली. भारत सरकारच्या आरोग्य मंत्रालयाने 1995 पासून पल्स पोलिओ ही पोलिओ प्रतिबंधक लसीकरणाची धडक मोहीम सुरू केली. 1995 ते 2020 पर्यंत या मोहिमेवर कोट्यवधी रुपये खर्च करण्यात आले. 23 डिसेंबर 1995ला हरियाणा राज्यातल्या मंडी दाबवाली भागातल्या एका शाळेच्या वार्षिक समारंभासाठी उभारण्यात आलेल्या तंबूला लागलेल्या भीषण आगीत 538 जणांचा मृत्यू झाला. ही आग शॉर्ट सर्किटने लागल्याचं निष्पन्न झालं. मरण पावलेल्या 538 जणात 170 विद्यार्थी होते. 21 सप्टेंबर 1995ला मुंबईत गणपतीची मूर्ती दूध पित आहे अशी चर्चा सुरू झाली आणि या घटनेचं लोण देशभर पसरलं. या चर्चेमुळे महाराष्ट्रासह देशभरातच नव्हे जगभरातल्या हिंदू घरांमध्ये गणपतीला दूध पाजण्याचे प्रकार सुरू झाले. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनीही शहानिशा न करता असा निर्वाळा दिल्यामुळे त्यांच्यावर टीकेची झोड उठली. एनरॉन कॉर्पोरेशन या बहुराष्ट्रीय कंपनीच्या कोकणातल्या दाभोळमधल्या वीज निर्मिती प्रकल्पाला 27 एप्रिल 1996 पासून देशभरातील सामाजिक आणि पर्यावरणवादी संघटनांनी जोरदार विरोध सुरू केला. एनरॉनसोबत झालेले महाराष्ट्राचे वीज खरेदीचे व्यवहार कसे जनहितविरोधी आहेत हे माधव गोडबोले समितीने सरकारच्या लक्षात आणून दिल्यावर महाराष्ट्राने एनरॉनकडून वीज घेण्याचं थांबवलं आणि अखेर या कंपनीला भारतातून गाशा गुंडाळावा लागला. नरसिंहराव सरकारविरोधात आणलेल्या अविश्वास ठरावाविरोधात मतदान करण्यासाठी
आपल्याला कोट्यवधी रुपयांची लाच देण्यात आलेली होती अशी कबुली झारखंड मुक्ती मोर्चाच्या 4 खासदारांनी 1996 मध्ये दिली आणि देशभर एकच खळबळ उडाली. या लाच प्रकरणात PV नरसिंहराव, त्यांचे सहकारी बुटा सिंग, झारखंड मुक्ती मोर्चाचे 4 खासदार यांच्यासह अन्य काही खासदारांवरही गुन्हे दाखल करण्यात आले. मात्र दिल्ली उच्च न्यायालयाने त्यांना निर्दोष मुक्त केलं. 1996 मध्ये केंद्रीय दूरसंचार मंत्री सुखराम यांच्या घरावर CBIने छापा टाकला आणि 3.5 कोटीहून अधिक रोख रक्कम सापडल्याचा दावा केला. सुखराम यांनी खासगी कंपन्यांना टेलिकॉम क्षेत्रात कंत्राट देतानाही लाच घेतल्याचं निष्पन्न झाल्यावर त्यांना 5 वर्षांसाठी तिहार तुरुंगात टाकण्यात आलं. 1996 मध्ये झालेल्या अमरनाथ यात्रेत अचानक बर्फाचं वादळ झालं आणि थंडीने गारठल्यामुळे 250 यात्रेकरूंचा मृत्यू झाला. या घटनेनंतर भाविकांच्या मदतीसाठी तैनात करण्यात येणाऱ्या निमलष्करी दलाच्या सैनिकांमध्ये वाढ करण्यात आली. एप्रिल ते मे 1996 दरम्यान झालेल्या 11व्या लोकसभा निवडणुकीत कोणत्याच राजकीय पक्षाला बहुमत मिळाले नसल्यामुळे देशात राजकीय अस्थिरता निर्माण झाली. त्यामुळे मे 1996 ते डिसेंबर 1997च्या कालखंडात भारताने 3 अल्पकालीन पंतप्रधान अनुभवले. त्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी 13 दिवस, देवेगौडा 10 महिने तर इंद्रकुमार गुजराल 11 महिने पंतप्रधान राहिले. लिएंडर पेस या भारतीय टेनिसपटूने 1996च्या अटलांटा ऑलिम्पिक स्पर्धेत कांस्य पदक पटकावलं आणि भारतीय टेनिस विश्वात आशेचे किरण आले. त्यानंतर 1997 मध्ये महेश भूपती हा आणखी एक टेनिसपटू उदयास आला आणि या जोडीने टेनिस विश्वात भारताला नाव मिळवून दिलं. आमची ही मालिका तुम्हाला कशी वाटते ते जरूर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हो, गोवा आणि आसपासच्या ताज्या बातम्यांसाठी आमच्या गोमंतक TV ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. तोपर्यंत पाहत रहा गोमंतक TV.